कर्जत सुपरफास्ट, वेगवान शहराचं वेगवान न्यूज चॅनल। शिवसेना उद्धव ठाकरे गटाची उमेदवारी जाहीर झाली असून कर्जत खालापूर मतदारसंघातून अखेर नितीन सावंत यांच्या उमेदवारीवर शिक्कामोर्तब झालेला आहे। ठाकरे गटातून निष्ठावंत उमेदवारांना तिकीट दिलं जाईल असं आश्वासन देण्यात आलं होतं। शिवसेनेत पक्षफुटी झाल्यानंतर नितीन सावंत यांनी ठाकरे गटाचं नेतृत्व करत कर्जत खालापूरमध्ये ठाकरे गटाला नवसंजीवनी दिली होती। अनेक पक्षप्रवेश करून नितीन सावंत यांनी ठाकरे गटाला बळकट करण्याचं काम केलेलं आहे। महेंद्र थोरवे यांच्या विरोधात निवडणूक लढवून त्यांना पराभूत करण्यासाठी ठाकरे गट प्रयत्नशील असणार आहे। नितीन सावंत त्यांच्या कार्यकर्त्यांच्या साथीनं राजकीय रान पेटून कामाला सुद्धा लागलेले आहेत। काही दिवसांपूर्वी नितीन सावंत यांची उमेदवारी घोषित केल्यानंतर शिवालय कार्यालयाबाहेर नितीन सावंत यांच्या कार्यकर्त्यांनी मोठा जल्लोष केला होता। आज अखेर अधिकृत उमेदवारी जाहीर करत नितीन सावंत हेच उमेदवार असणार यावर मात्र शिक्कामोर्तब झालेलं आहे। तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा। कर्जत सुपरफास्ट चॅनलला सबस्क्राइब करायला विसरू नका।